माझ सोलापूर न्यूज चॅनल। मराठा आरक्षण संदर्भात मी काय पंचांग घेऊन बसलोय का असं वादग्रस्त वक्तव्य मंत्री तानाजी सावंत यांनी केल्यामुळे राजकीय खळबळ उडाली आहे। अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना मीडिया पुढे जाऊन मला पत्रकारांनी विचारल्यावर मी स्पष्ट भूमिका घेतली होती की आरक्षणाच्या बाबतीत मराठ्यांची सहनशीलता जर कोणी चेक करत असेल तर ती तपासू नये, लवकरात लवकर आरक्षण देण्याची भूमिका शासनाने घ्यावी, अदरवाईज महाराष्ट्र परत पेटल्याशिवाय राहणार नाही, हे मी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या माध्यमातून सरकारला इशारा दिला। 2024 पर्यंत आरक्षण नाही मिळालं तुम्ही राजीनामा द्याल त्याच्यावर ठाम आहात का? बघून आता चाललंय ना, 24-31 डिसेंबर अल्टिमेटम आहे, समजेल ना काय करायचं ते आम्ही ठरवू। आमचे राजा आहेत, छत्रपती आहेत, माझा मराठा समाज आहे, त्यांच्या माध्यमातून योग्य ती भूमिका घेऊ। या 2 महिन्यात आरक्षण मिळेल असं वाटतं का तुम्हाला? या 31 तारखेपर्यंत हे सरकार आरक्षण देणार आहे? एक लक्षात घ्या, जर तरच्या भूमिका ह्या गोष्टीवरती मी काय भविष्यवाणी नाही किंवा भविष्य नाही, मी काय कुठला पंचांग घेऊन बसलेलो नाही। हा लढा आहे, जरी मंत्री असलो हा लढा आहे आणि कायदेशीर काही बाबी आहेत। अल लक्षात, आज एका पद्धतीनं आपण शासनाला इतकं तुम्ही दमछाक करून सोडणार की आरक्षण आत्ताच द्या, आत्ता कागदावरती लिहून घ्या, पण जे काय लिहून द्याल किंवा जे काय शासन म्हणून जर करायला जाल तर ते कायद्याच्या चाकोरी ज्युडिशरीमध्ये ते टिकलंही पाहिजे। पहिला जसं दूध पोळलं की ताक फुंकून प्या असं जमनतो, पहिलं एवढं टिकवलेलं आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आरक्षण त्यांनी हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात का टिकलं नाही ह्याचा जाब मला मीडिया कोणीच विचारलेला दिसत नाही आतापर्यंत। सुप्रीम कोर्टात का टिकलं नाही तेही बाजू ऐकून घेतली पाहिजे, का टिकलं नाही ते सुप्रीम कोर्टात आरक्षण मराठ्यांना दिलेलं, आणि मग आज हे परत वेळ का आली, परत मोमेंट शून्यातनं का सुरू झाली, हा नंतरचा भाग आहे, हा पार्ट 2 आहे। पार्ट नाही, माझे हात जोडून विनंती आहे सर्व मीडियाला, पार्ट 1 विषयी आपण काय विचारत नाही, टिकलेलं आरक्षण असेल मी परत माझी पोटतिडी ऐकून घ्या, टिकलेलं आरक्षण का गेलं, का टिकवता आलं नाही त्या सरकारला? तात्कालीन सरकारला हे आरक्षण का टिकवता आलं नाही हा माझा प्रश्न आहे। तुमचं पण अपयश आहे, तुम्ही मंत्री होता कुठला? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मी नव्हतो, मग तेच आपल्याला तपासून घ्या, मी मंत्री नव्हतो आपल्या। माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझं सोलापूर न्यूज चॅनेल।